नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc मध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, पर्यावरण संबंधित एक न्यूज आली. स्टेट ऑफ लेपर्ड इन इंडिया 2018चा हा रिपोर्ट पब्लिश 2020 मध्ये झाला आहे. लेपर्डला मराठीमध्ये बिबट्या म्हणलं जातं किंवा मोठे मांजर म्हणलं जातं. त्याच्यामध्ये जी रँकिंग काढली पूर्ण देशाची, त्याच्यामध्ये महाराष्ट्र 3ऱ्या क्रमांकावर आहे. ही न्यूज तुम्हाला लोकसत्तामध्ये पाहायला भेटेल. देशात बिबट्याच्या संख्येत महाराष्ट्र 3ऱ्या क्रमांकावर आहे. राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरण म्हणून भारतीय वन्यजीव संस्थेचा स्टेट ऑफ लेपर्ड इन इंडिया 2018चा अहवाल प्रसिद्ध. आता ही माहिती आपण पाहणार आहे. जशी लोकसत्तामध्ये न्यूज पाहायला भेटते तशी प्रकाश जावडेकर आहे, एन्व्हायरमेंटल मिनिस्टर, त्यानंतर फॉरेस्ट अँड क्लायमॅटिक चेंज, नंतर इन्फॉर्मेशन ब्रॉडकास्टिंग अँड हेवी इंडस्ट्री अँड पब्लिक एंटरप्राइजेस हे त्यांच्याकडे काय खातं आहे. त्यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवर माहिती दिली की कॉंग्रॅच्युलेशन टू द स्टेट ऑफ MP 3421 त्यांच्या काय. नंतर कर्नाटककडे 1783 आणि महाराष्ट्राकडे 1690 हू हॅव द रेकॉर्डेड द हायेस्ट लेपर्ड एस्टिमेट म्हणून दिले. Increase in tiger, lion, leopard population over the last few years is in testimony building wildlife and biodiversity म्हणून दिले. ओके, या ठिकाणी त्याची संख्या पण दिली. आपण ती संख्या पाहणार आहे. त्यानंतर लोकसत्ता खास प्रति म्हणून नागपूरहून न्यूज आली. भारतात वाघासोबतच बिबट्यांची देखील गणना केली जाते असून बिबट्यांच्या संख्येत महाराष्ट्र 3ऱ्या क्रमांकावर आहे. ओके, ती आपण संख्या पण पाहणार आहे. नंतर केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी स्टेट ऑफ लेपर्ड इन इंडिया 2018चा हा अहवाल सोमवारी प्रसिद्ध केला. या अहवालानुसार महाराष्ट्रात 1690 बिबटे आहेत. किती आहेत महाराष्ट्रात? 1690. त्यानंतर राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरण आणि भारतीय वन्यजीव संस्था यांनी हा अहवाल काय केला आहे? प्रसिद्ध केला आहे. या अहवालानुसार 2014च्या तुलनेत 2018 साली देशात बिबट्यांची संख्या 60% वाढली आहे आणि 2014मध्ये 8000 बिबटे होते. 2018मध्ये ही संख्या 12852 इतकी झाली आहे. संरक्षित वन क्षेत्रात बिबट्यांची गणना केली जाते. म्हणजे 4 वर्षांनी हा रिपोर्ट पब्लिश केला जातो. आणि 2015मध्ये एक रिपोर्ट आहे, म्हणजे 2014चे जो ते आपण पुढं पाहणार आहे. नंतर बिबटे हा गावाच्या सीमेलगत राहणारा प्राणी असल्यामुळे त्याची एकूण संख्या यापेक्षा अधिक असण्याची शक्यता वन्यजीव तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. संरक्षित क्षेत्राशिवाय शेती शिवारात बिबट्यांचा वावर मोठ्या प्रमाणावर आहे. त्यानंतर वाघाच्या अधिवास असणाऱ्या संरक्षित वन क्षेत्रात काही ठिकाणी शेतजमिनीवरही ही गणना करण्यात आली आहे. त्यानंतर महाराष्ट्रात बिबट्यांच्या संख्येत 3ऱ्या क्रमांकावर असला तरी गेल्या वर्षी तुलनेत यावर्षी बिबट्यांचे मृत्यू अधिक आहेत. इथं काय दिले, 3ऱ्या क्रमांकावर जरी बिबट्याची म्हणजे संख्या पूर्ण देशामध्ये महाराष्ट्राची असली तरी बिबट्याचे मृत्यू महाराष्ट्रात सर्वाधिक यास सांगितले. यावर्षी सुमारे 175 बिबट्यांचा मृत्यू झाला आहे. बिबट्यांच्या माणसावरील हल्ल्यात देखील वाढ झाली आहे. तर बिबट्यांच्या संदर्भात कृती आकडा तयार करण्यात येणार आहे. बिबट्याच्या मृत्यूत वाढ झाल्यानंतर हा निर्णय घेण्याला आता एवढं काही महत्त्वाचं नाही. आपण हे पाहू, जे रिपोर्ट आला कधीच आला आहे? 2018चा आहे. याच्या आधी 2014चा रिपोर्ट होता. ओके, त्याच्यामध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. महाराष्ट्र हा 3ऱ्या क्रमांकावर झाला आहे. पहिल्या कोणी MP. आता आपण एक रिपोर्ट आहे समोर आहे. सर्वात जास्त कोणाकडे? MPकडे 3421. 2 नंबर कर्नाटककडे 2018चा रिपोर्ट आहे. नंतर 2 नंबर कोणाकडे? कर्नाटककडे 1783 आणि महाराष्ट्रात किती आहे? 1690. त्यानंतर इतर कर्नाटक, तामिळनाडू, गोवा, केरळ इथं किती आहे? 3387. उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि बिहार या ठिकाणी किती? 1253. सर्वात जास्त जरी विचारलं की 2018च्या सेन्ससनुसार, म्हणजे 2018चा जो रिपोर्ट आता पब्लिश झाला आहे, म्हणजे 2018च्या रिपोर्टनुसार सर्वात जास्त बिबट्यांची संख्या कोणत्या ठिकाणी विचारलं तर मध्य प्रदेश ठिकाणी सेंटेन्समध्ये देतील. 2 नंबरला किंवा कोणतं आहे? कर्नाटक. 3 नंबरला कोण आहे? महाराष्ट्र देतील की 1690 बिबट्यांची संख्या आढळलेली. ते उत्तर तुम्हाला जमले पाहिजे. त्यानंतर 2014चा रिपोर्ट आहे जो 2015 मध्ये दिले. या ठिकाणी आंध्र प्रदेश ठिकाणी किती? 343. बिहार ठिकाणी 32. छत्तीसगड ठिकाणी 846. गोवा ठिकाणी 71 आहे. झारखंड ठिकाणी 29. कर्नाटक ठिकाणी 1129. JMP म्हणला तर 1817 आणि 2018मध्ये किती त्याला तर 3421. म्हणजे या ठिकाणी लक्षणीय वाढ तुम्हाला पाहायला भेटेल. महाराष्ट्रामध्ये 905 होते. ओडिसामध्ये 345. तामिळनाडूमध्ये 815. UPमध्ये 194. उत्तराखंडमध्ये 703. इथं लक्षात ठेवा, महाराष्ट्र किती? 905 आणि आता किती झाली इथं? 1690. ओके, तर मित्रांनो यावर क्वेश्चन विचारण्याची शक्यता आहे. आपल्याला फक्त महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? 3ऱ्या. आता महाराष्ट्रात किती टोटल बिबट्यांची संख्या लेपर्डची? तर ही आहे 1690. विचारण्याची शक्यता आहे. हा रिपोर्ट कोण पब्लिश करतं हे पण तुम्हाला माहीत पाहिजे. तर मित्रांनो हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ओके, भेटून व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय भारत.